नमस्कार, मी भरत मुकुंद तामनकर. भारत भ्रमंती चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याकडे पुण्यावरनं आलेले आहेत सुहास फडतरे आणि माधव फडतरे. हे दोघे चुलत भाऊ आहेत, सख्खे चुलत भाऊ. तर त्यांनी गेल्या वर्षीच नर्मदा माईची 3,500 किलोमीटरची पायी परिक्रमा पूर्ण केली. त्यांच्या अनुभवाविषयी आपण त्यांच्याबरोबर आज गप्पा मारणार आहोत. त्यांच्याकडनं त्यांचे अनुभव आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला मी नेहमी रिक्वेस्ट करतो ती मला करायची आहे तुम्हाला, की आपल्या चॅनलवरचे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण जेव्हा व्हिडिओ बघत असतो तेव्हा खाली एक बटन असतं सबस्क्राईब म्हणून, ते दाबायचं. त्याच्याखाली एक बेल आयकॉन असतो, तो तुम्ही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला तो बघता येईल. दुसरी गोष्ट अशी आहे, मी चॅनलवर एक आता आपल्या स्क्रीनवर QR कोड देणार आहे. ज्यांना आपल्या चॅनलला मदत करायची ते QR कोड स्कॅन करून आपल्या चॅनलला मदत करू शकतात. तर आपण दोघांचं स्वागत करूया आपल्या भारत भ्रमंती चॅनलवर. दादा, तुमचं दोघांचं स्वागत आहे भारत भ्रमंती चॅनलवर. नमस्कार. नर्मदे. उत्तर तटावरून जात असताना आम्हाला म्हणजे आम्ही शेतात म्हणजे मैयाच्या किनाऱ्याने ऊसाची खूप लागवड आहे. तिथे आम्हाला एक गोष्ट विषयी प्रकर्षाने जाणवली, म्हणजे 7-7, 8-8 किलोमीटर कंटिन्यू शेतातनंच हे आहे. जिथे जिथे आम्हाला अशी शेतं लागली आणि तिथे समजा त्यांची मालक तिथं जर का असेल तर तो आम्हाला सांगायचा, महाराज खेत से अंदर से जाओ. तर त्याला म्हटलं कापूस किंवा तांदूळ पिकं तयार झालेली आहेत, तर आतून चालायला लागत. म्हणजे आम्ही त्याच्यावरून चालत होतो बांधावरून. तर आप अंदर से जाओ. अरे म्हटलं, शेत तुडून जाणं बरोबर नाही. तो म्हणला, आप अगर अंदर से जाओगे तो हमारा अगली साल फसल दुगुना आएगा. ही त्यांची श्रद्धा आहे. तर एक दिवशी आम्ही असं ऊसाच्या ह्याच्यातनं जात असताना तिथे आम्हाला त्या माणसाने थांबवलं. तो म्हणला, महाराज ऊसाचा रस घेऊन जा. तर दुपारची वेळ झाली होती. मग म्हणलं आपण चला, त्या निमित्ताने विश्रांती पण होईल, जरा पाणी पिऊन विश्रांती घेऊन आम्ही थांबलो आडोशाला. आणि त्यांनी त्याच्याकडे एक छोटंसं मशीन होतं ऊसाचा रस काढून हे करण्यासाठी. तर त्यांनी ते सुरू केलं आणि तेवढ्यात लाईट गेली. तो म्हणला, कोई बात नहीं, आप रुको 10 मिनिट, लाईट का इधर प्रॉब्लेम नाही आहे, 10 मिनिट में आ जाएगी. आम्ही बसलो तिथे 10 मिनिटं, काय लाईट आली नाही. पुढे 10-15, तो नाही, रुको रुको असं करून त्याने आम्हाला थांबवलं. अर्धा पाऊण तास झाला तरी लाईट आली नाही. आम्ही त्याला म्हणलं, अरे ऊन खूप वाढतंय, अजूनचं जेवण पण झालं नाही, सकाळी आम्ही बाहेर पडलोय, जेवण पण आता पुढच्या ह्याच्यापर्यंत आम्हाला माहित नाही किती वेळ लागेल, तर आम्ही जातो. त्याने 5 मिनिट और रुको. त्यांनी आम्हाला तो सोडायलाच तयार नाही. पण तरी लाईट आली नाही. मग त्याला म्हटलं, अभि माफ करो, म्हणलं अभि हम यहाँ से जाएंगे अभि, कारण म्हणलं ऊन खूप व्हायला लागले. तर तो बिचारा इतका नाराज झाला ना. तर पण अर्थात त्याचाही नायालाच होता, कारण खरंच पाऊण तास पेक्षा होऊन गेला तर जास्त, आणि लाईटच आली नाही. तर मग आम्ही म्हणलं, तो म्हणला, नाही कोई बात नाही, म्हणलं हम निकल जाएंगे. तर मग आम्ही पुढे गेलो, एक अर्धा पाऊण तास पुढे चाललो, आणि मागून हा माणूस मोटरसायकलवरती 2 ऊसाचे जग याच्यामध्ये रस भरून तो आमच्या पाठोपाठ आला. तो म्हणला, महाराज आप जाने के बाद में लाईट आ गई. आणि म्हणलं, तो म्हणला, म्हणजे अगर हम आपको ये गन्ने का ज्यूस नहीं पिलाते थे तो मैया को क्या जवाब देंगे. तो आमच्यासाठी अर्धा पाऊण तास तेवढा मागा आला. आम्हाला तो म्हटला, जेवढा हवा तेवढा रस प्या. म्हणजे याच्यामध्ये त्यांचं किती श्रद्धा आहे बघा. म्हणजे काय त्या श्रद्धेला की नाही काही तोडच नाही काही. आम्ही जिथं जिथं असं ज्या ज्या गावांमधनं जात होतो ना, तिथं आमच्या असं लक्षात येत होतं बरं का, की तिथे परिक्रमावासियांची सेवा करण्याची चढावड होती. म्हणजे परिक्रमावासियांनी तिथं सॅक काय त्या हनुमान मंदिरामध्ये टेकवली, ते कोणते महाराज खाणे का क्या है, हमारे घर खाना खाने को. परत जरा कोणतरी यायचं, खाणे का क्या है, नाही म्हणलं, हो गया बंदोबस्त, तो आप चाय पिने के लिए आ जाओ. मग नंतर कोणतरी यायचं, चाय का भी बंदोबस्त क्या, बालभोग केले हमारे घर. म्हणजे असं नंबर लावून लोक, म्हणजे की कसंही करून आम्हाला सेवेचा मौका द्या तुम्ही. तर एका ठिकाणी असं झालं, त्या नानपाला असं झालं की आम्हाला एक जणी सांगितलं की तुम्ही आमच्याकडे जेवायला या. बरं, त्याच्या लहान दोन मुलं आली ती. बरं, आम्ही काय करून ओळखत नाही. तर म्हणलं, हा ठीक आहे, आ जाएंगे आप बोलाने, म्हणजे जेवण झालं की बोलायला आम्ही तुमच्या बरोबर.
आणि मग संध्याकाळी म्हणजे आमचं संध्याकाळची आरती वगैरे सगळं झाल्यानंतर ते जे 2 मुलं परत बोलायला आली. आम्ही काय त्या पहिल्या मुलांचं काय एवढं लक्षात नव्हतं म्हणजे कोण होती. ते बोलायला आम्ही त्यांच्याबरोबर गेलो आणि जेवण होऊन आम्ही परत आलो आणि दुसरी 2 मुलं आली. चलो महाराज खाना खाने चलो. अरे म्हणलं आत्ता जेवण आलो आम्ही. अरे तो म्हणला आम्ही तुम्हाला सांगितलं होतं. अरे म्हणलं मग आम्हाला ज्यांनी नेलं ते कोण होते? तर म्हणजे असं की तर तो म्हणला माफ करा ना, म्हणलं आम्हाला माहिती नव्हतं. म्हणजे कोण मुलं आली ते आम्हाला काही माहिती ना. तर तो म्हणला कोई बात नाही, म्हणला वो आपकी गलती नहीं है, तो अभी कल सुबह आप हमारे घर आओ. मग त्यांनी सकाळी आम्हाला चहा नाश्ता दिला आणि मग जा म्हणलं. म्हणजे रात्रीचं माझं हे हुकलं, म्हणलं तर उद्या सकाळी तुम्ही आमच्याकडे. नयानगर इथे आम्ही नयानगर इथे आम्ही म्हणजे संध्याकाळची वेळ झाली. ती 4च्या अलीकडे आहे. ते 4-4:30 वाजले ते. म्हणजे आता आम्ही कुठेतरी आता मुक्कामाची हेच बघत होतो. म्हणजे आम्ही ऑन अन ॲव्हरेज 30 किलोमीटरपेक्षा कमी फारसं आमचं कधी झालंच नाही. कारण आमचं 3400 किलोमीटर आमचं बरोबर 106 दिवसात झालं. एकही दिवस मध्ये ब्रेक न घेता. देवाच्या कृपेने आम्हाला दोघांना एकही दिवस विश्रांतीसाठी थांबायची गरजच पडली नाही. म्हणजे देवाच्या कृपेने तब्येत उत्तम असल्यामुळे आम्ही पहिल्या दिवशी जे सुरू केलं 18 ऑक्टोबरला ते 3 मार्चला आम्ही बरोबर 106 दिवसांनी संपवलं 3400 किलोमीटर. तर आम्ही म्हणजे थकाल झालो होतं. आता मुक्कामाची काय व्यवस्था होते का जरा त्या विवंचनेत आम्ही होतो. तेवढ्यात मागून एक मोटरसायकलवर माणूस आला. छोटा नातू त्याच्याबरोबर होता मोटरसायकलवर. आणि तो म्हणला महाराज क्या आप हमारे घर आओगे? तो म्हटला अभी आपको, म्हणजे परिक्रमेमध्ये एक असा संकेत आहे की उलटच परत जायचं नाही. म्हणजे मैयाच्या तुम्ही उजव्या बाजूनेच पुढे जायचं. तो म्हणला खरं म्हणजे ते चुकीचं आहे, पण आता मला सेवेचा मौका तुम्ही द्या. थोडंसंच आहे की एक जेमतेम 1-1.5 किलोमीटर आम्ही पुढे आलो होतो. तो म्हणला मला झोप, म्हणजे तो जो ग्रहस्थ आहे ते आमच्या अगोदर एक 15 दिवसच फक्त ते आणि त्यांची मिसेस, म्हणजे तो माणूस 60च्या आसपास असेल, ते दोघं जण नवरा बायको मोटरसायकलवरनं त्यांनी परिक्रमा केली होती. त्यामुळे तो म्हणला की म्हणजे एकतर थकलेलो होतोच, अजून म्हणला शीण गेलेला नव्हता, मी झोपलेलो होतो. तो म्हणला माझ्या मित्राचा मला फोन आला, अरे परिक्रमावासी तुझ्या घरावरून जात आहेत आणि तू त्यांची सेवा करत नाहीयेस. तो म्हणला मी आहे तसं सगळं टाकलं आणि पहिला तुम्हाला, म्हणजे तो म्हणला मी तुमच्यासाठी चहा वगैरे बायकोला मी आधी म्हणणार होतो करून दे, मी घेऊन जातो, पण नाही ना म्हणला मी कसे करून त्यांना घेऊनच येतो. म्हणून तो म्हणला तो म्हणजे मला चुकीचं वाटतंय तुम्हाला परत या म्हणाला, पण तेवढी बरं होईल जर का तुम्ही आलात तर मग म्हणलं ठीक आहे. तशी आम्हाला प्रॉब्लेम होताच, मुक्कामाचा प्रश्न होताच. मग आम्ही त्याच्याकडे गेलो. त्याचं घराचं बांधकाम चाललं तर ते म्हणजे त्यांचं म्हणजे ते विश्वकर्माचं, म्हणजे ते आपल्याकडे जे कार्पेंटर लोक काम करतात ना, तर त्यांचं तिथे घरामध्ये छोटासा कारखान्यासारखं होतं. म्हणजे सगळी मशिनरी, एक 7-8 सुतार काम करत होते, असं म्हणजे फर्निचर बनवायचाच त्यांचा व्यवसाय. आम्ही आलो म्हणलं तर त्यांनी सगळ्यांना चल सगळं बंद करा, सगळं त्यांनी ते सगळं साफ केलं आणि जा आता सुट्टी झाली तुमची. आणि त्यांनी आम्हाला तिथं त्यांच्या ह्याच्यामध्ये जागा दिली. घरामध्ये राहायचं नसतं ना कोणाचे, त्यामुळे त्यांनी आम्हाला त्यांच्या त्या ह्याच्यामध्ये म्हणजे छान सगळं हे होतं व्यवस्थित. ह्याच्यामध्ये त्यांनी खाली हे टाकलं, ते प्लायवूड वगैरे टाकलं, हातरून दिलं खाली, आप इधर आराम करो. आणि त्याचं फर्स्ट फ्लोअरचं बांधकाम चाललं होतं, म्हणजे अर्धवट झालेलं होतं. मग तिथे वरती वॉशिंग मशीन, गरम पाणी, अब आप आराम से नाहो, काय जेवढं हवं तेवढं गरम पाणी, वॉशिंग मशीन, काय तुम्हाला काही हे सगळं करा, आज कसे करा, आमचा पाहुणचार घ्या फक्त तुम्ही. तो म्हणला आम्ही गाडीवर परिक्रमा केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की गाडीवरच एवढं अवघड आहे तर चालणाऱ्या माणसांचं काय होत असेल. त्यामुळे म्हणला कसंही करून आम्हाला तुम्हाला बोलायचंच होतं. त्यामुळे त्यांनी आम्हाला तिथे तो म्हणला कसंही करून याच. आणि अतिशय म्हणजे आम्हाला लाज येईल इतकं आधारात तिथं त्यांनी तिथं केलं. आणि छान म्हणजे आमचा दिवस इतका मस्त, सगळ्या त्यांच्या फॅमिलीशी त्यांची ओळख करून, सगळ्या जो येतोय तो पायावर डोकं ठेवून आमच्या, अरे म्हणलं आम्ही एवढे मोठे नाही त्यांच्या दृष्टीने बरं का. परिक्रमावासी म्हणजे मैया, म्हणजे परिक्रमावासीवाला माणूस हा त्यांच्या दृष्टीने देवच आहे. त्यामुळे भयंकर आधारात येते, म्हणजे लाज वाटते अक्षरशः की आपलं एवढी लायकी नाहीये खरं, जस्ट बिकॉज म्हणजे म्हणलं तर आमचं क्वालिफिकेशन हे की आम्ही आता परिक्रमा करतोय, त्याच्या पलीकडे काहीही नाही. पण अतिशय आदराने ते रस्त्यावरून जाताना लोक गाड्या थांबून
पायावर डोकं ठेवून खिशात हात घालून हातात येईल ती नोट महाराज रखो चाय पाणी गेली. तुम्हाला सांगतो वेळेला आम्हाला एक 300-400 रुपये मिळायचे दिवसभरासाठी. महाराज रखो चाय पाणी. अरे म्हटलं नाहीये, जरूर नाहीये. नाही रखो. म्हणजे असं लोकांना म्हणजे मैयासाठी काय करू आणि काय नको असं झालेलं असतं. सकाळी 5 वाजल्यापासून लोक मोटरसायकलवरनं चहाची किटली, मागे एक माणसाला चहाची किटली देऊन बसून परिक्रमेच्या मार्गावरती लोक हिंडत असतात की अरे कुठं, अरे उदर उदर देखो, असं करून परिक्रमावासियांना चहा बळबळ चहा पाजर असतात. तुम्हाला सांगतो सकाळी आम्ही साधारण एक म्हणजे 5:15 म्हणजे 4-4:30 उठणं व्हायचं. 5:30-5:45 पर्यंत आम्ही बाहेर पडायचो. तर 6 वाजल्यापासून ते एक 8-8:30 पर्यंत कमीत कमी एक 15 ते 20 वेळा चहा व्हायचा. बरं नाही म्हणायची सोय नाही. एकदा नाही म्हटलं म्हणजे नाही म्हटलं की संपलं. त्यामुळे नाही म्हणायचं किती, पण सुदैवाने बरं का कधीही आम्हाला त्रास झाला नाही. तिथे म्हणजे MP मध्ये एकादशीला जरा जास्त महत्व आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जसं चतुर्थीला जास्त महत्व आहे तसं तिथे एकादशीला जास्त महत्व आहे. तर तिथे एकादशीच्या दिवशी आम्ही बघितलं लोक गाडीमध्ये साबुदाण्याची खिचडी अशी असं मोठा डबा भरून साबुदाण्याची खिचडी, ताक आणि काय वेफर्स वगैरे असं घेऊन, कारण आम्ही त्यांना म्हणलं तुम्ही हे कसं काय घेऊन येताय. अरे म्हणजे परिक्रमावासियांना फराळाचं जर का मिळालं नाही, एकतर आधीच एवढं चालून त्यांना जर का मिळालं नाही तर ते चालतील कसे. तर गाडीमध्ये कच्च भरून 2-3 डबे खिचडी, ताक हे सगळं भरून ते परिक्रमावासी हुडकत की परिक्रमा म्हणजे फराळाचं घेणार का असं करून, म्हणजे आमचं एकही चतुर्थी किंवा एकही एकादशी आमची फराळाचं मिळाल्याशिवाय गेली नाही. म्हणजे उपासमार तर नाहीच, पण ह्याचाही कधी प्रश्न आला नाही. आम्हाला कायम पोटभर आणि अगदी छान जेवण मिळालं आम्हाला. नंतर त्या पौडी नावाच्या गावामध्ये आम्ही असं थोडस उशिरा पोहोचलो होतो. तर तिथेही असंच हनुमान मंदिरामध्ये आम्ही गेलो आणि आम्ही बसलो. आता जरा विवंचनच होती. गावही असं म्हणजे एक 10-20-25 घरांचं गाव. तर तिथे पोचलो तेवढा ते माणूस आला सायकलवरनं, महाराज खाने का बंदोबस्त क्या है. काय म्हणलं देखेंगे आम्ही, मैया देखेगी. तर तो म्हणला नाही हम बंदोबस्त करेंगे असं तो म्हणला आणि गेला. आणि एक तासाभराने मग तो सायकलवरती त्या कॅरियरवरती एक त्याचा एक मुलगी, एक छोटा मुलगी असं हातात 2 पातेली वगैरे असं सीटवर एक पातेलं ठेवलेलं, असं आम्ही तेव्हा 4 जण होतो. सगळ्यांसाठी त्यांनी भरपूर जेवण घेऊन आला. बरं त्या माणसाची परिस्थिती बघता म्हणजे आम्ही बघितलं होतं जाता जाता कुठल्या तरी त्या किराण्याच्या दुकानामध्ये तो काहीतरी घेऊन गेलेला आम्ही बघितलं होतं. त्यामुळं हे आल्यानंतर मी त्याला पैसे देत, त्याला म्हटलं महाराजा रखो. तो इतका नाराज झाला ना, मैया को क्या जवाब देंगे. तो म्हणला या इथे की नाही असे परिक्रमावासी थांबत नाही, अतिशय आड बाजूला आहे ते. तो म्हणला इथे कोणी फारसं थांबत नाही, त्यामुळे म्हणला बडी मुश्किल से मौका मिला है सेवा का, तो वो भी मत छिनो हमसे. पैसे घेऊन म्हणला ते मैयाला काय जबाब देणार आहे मी. म्हणजे मी तुम्हाला सांगतो ना इतकं ते असं म्हणजे काय लोकांचं हे, म्हणजे आपण खरंच की नाही क्षुद्र आहे बरं का महाराष्ट्रीयन लोक, आणि आपण पर्टिक्युलरली शहरातले आपण इतके क्षुद्र आहे की नाही की त्यांच्या इतका म्हणजे त्यांच्यापेक्षा लाखो पटींनी माझ्याकडे म्हणा किंवा परिक्रमाच्याकडे पैसे असतील, पण त्यांच्या इतकं मोठं मन नाही आपलं. म्हणजे मला नाही आठवते असं मी कधी कोणी दिसलं आणि पटकन पैसे काढून दिला, असं माझा स्वभाव पण नाही. दुर्दैवाने आपल्याला का नाही आपल्या डोक्यामध्ये काहीतरी एक सेट कल्पना असतात की असं पटकन पैसे आपण नाही देत काढून कोणाला, आणि मी त्यातलाच आहे. मी खरंच देत नाही. पण परिक्रमेनंतर आता मी माझ्यावर प्रयत्नपूर्वक, अजून ते मला 100% जमलेलं नाहीये, पण प्रयत्नपूर्वक की असा गरजू वाटला माणूस तर मी करायचा प्रयत्न मात्र करतो. दुसरं आम्ही त्या ह्याच्या दुपट्टा संगम म्हणजे दुपट्टा नदी आहे, तर दुपट्टा संगमवरून आम्ही आलो होतो आणि तिथला रस्ता म्हणजे आमच्या त्या परिक्रमे मार्गातला सगळ्यात टफ होता. म्हणजे वरती पूर्ण जंगल, म्हणजे असं पाऊलवाट सुद्धा नव्हती मिळलेली अशी, आणि मैयाच्या शेजारी असा खडक असा तिरका,
पण त्याच्यावर आणि आम्हाला जरा थोडं उशीरच झाला होता, म्हणजे आम्ही अंधार पडायला होता, म्हणजे 5-5:30 होऊन गेले ते. आणि आम्ही त्या याच्यावरून होतो आणि राहायची कुठे व्यवस्थाच नव्हती, इम्पॉसिबल. चकदेही नावाचं गाव आहे, चकदेही. चकदेही. त्या चकदेहीच्या इथं आम्ही म्हणजे तो एकच दिवस असा आहे की आम्हाला बॅटरी लावून प्रवास करायला लागला. तर एरवी आम्ही 5-5:30-6च्या आत म्हणजे सूर्यमावळाच्या आतमध्ये मुक्कामी पोहोचत होतो, पण तिथं जर आमचं थोडंसं गडबडच झाली आणि म्हणजे बॅटरीच्या प्रकाशात म्हणजे जवळपास 6:30-7 होऊन गेले होते. आणि नेहमीप्रमाणे मारुती मंदिरच आसरा आमचा. तिथं आम्ही गेलो, तिथं सगळी घरं अशीच म्हणजे 4 खांब आणि हे लावले म्हणजे मातीचीच बांधकामाची. तर तिथे गेल्यानंतर परत परिक्रमावासी म्हणलं ना की सगळ्यांचं लक्षच असतं, म्हणजे मारुती मंदिरशिवाय कोणाला उतरायचा प्रश्नच येत नाही तिथे. त्यामुळं आम्ही तिथे गेल्या गेल्या अरे महाराज खाने का बंदोबस्त करणं आहे ना, हा म्हणलं देखते हैं अभी. तर ते म्हणलं नाही नाही आपला बंदोबस्त हो जाएगा. आणि मग त्यानंतर जरा वेळाने आला एक जण आणि म्हणला, आम्ही तेव्हा 5-6 जण होतो. तर म्हणजे एकंदरीत असं म्हणजे आमच्या लक्षात आलं की 5-6 जणांना एका ठिकाणी जाण्यासाठी कोणाची परिस्थिती नव्हती. त्यांनी मग आम्हाला असं वाटून तुम्ही एक जण इकडे जा, एक जण इकडे जा, असं त्यांनी वाटून दिलं. तर तुम्हाला सांगतो आम्ही दोघं एका ठिकाणी गेलो होतो. तर त्या घरामध्ये आम्ही असं बघितलं बरं का की आम्हाला आग्रह करून करून वाढत होते. आणि ती त्या बाई जे आम्हाला वाढत होते का नाही, त्या पातेल्यामध्ये आम्हाला दिसत होतं की आम्हाला वाढलं तर काही शिल्लकच नाहीये. आम्ही म्हटलं नहीं मैया बहुत हो गया. अरे नहीं नहीं आप इतना दिन भर चल के आए हो और अभी कल अभी और आपको चलना है. अरे म्हटलं नाही मैया बहुत हो गया. नाही म्हटलं म्हणजे तुम्हाला नाहीये असं काही मी म्हणू शकलो नाही. अरे नाही बहुत आहे. ती शेगडीवरनं काढून आणून आम्ही बघत होतो की आम्हाला चुलीवरनं आणून वाढत होती. पण तुम्हाला सांगतो बरं का की त्यांना काय उरलं असेल काय माहित नाही, आम्हाला ते आग्रह करून करून वाढत होते. म्हणजे हे जे त्यांचं मनाचा मोठेपणा आहे की नाही, तो म्हणजे ह्याच्या शब्दाच्या पलीकडे आहे. बरोबर. की असं आपण असं कोणालाही आपल्या घरामध्ये अचानक आगंतुक आलाय आणि आपण जेवायला वाढले, आपल्याकडे असलेल्यातलं आपलं काढून त्यांना दिलंय, मुश्किल असं मला नाही वाटत काही. म्हणजे हे काहीतरी जगावेगळंच आहे. आणि हे फक्त मैया किनारीच होऊ शकतं, अन्य कुठेही होऊ शकत नाही. बरोबर. जबलपूरमध्ये आम्ही जस्ट एंट्री करत होतो, तर तिथे त्या आता हे फ्लायओव्हरच्या खाली एक असा आईस्क्रीमवाला ह्याच्यामध्ये घेऊन बसला होता. त्यांनी बोलवलं, अरे बाबाजी आओ आईस्क्रीम खाओ. तर मग आम्ही काय ऊन एवढं रणरण होतं, आम्ही थांबलो तिथे. काय 4-5 जण आम्ही होतो, थांबलो तिथे. आणि त्यांनी आम्हाला दिलं आईस्क्रीम. आम्ही आईस्क्रीम खात होतो आणि तेवढ्यात एक लहान मुलगा आणि वडील असतील त्याचे स्कूटरवरनं आम्हाला पास झाले. आणि एक 5 मिनिटांनी तो माणूस परत आला. त्या आमच्या इथं आम्ही बसलो परत आला आणि त्यांनी त्याच्या छोट्या मुलाकडे 100ची नोट दिली आणि त्याला म्हणलं यांना दे, यांना म्हणजे त्या आईस्क्रीम वाल्याला. तो म्हणला ये बाबाजी का पैसा रखो. तर तो म्हणला नाही नाही बाबाजी का नाही ना म्हणला. तो म्हणला तू कुठं मध्ये घुसतोयस. म्हणला मीच त्यांच्याकडनं पैसे घेणार नाहीये. तो म्हणला तुला पैसे द्यायचे असतील का नाही आणि कोणाचे तरी दे, यांचे तू नको देऊस. त्यांचे पैसे मी देणार, म्हणजे मी त्यांच्याकडनं घेणारच नाहीये. त्या इतक्या लहान लोकांच्याकडनं सुद्धा इतक्या म्हणजे त्यांच्या दृष्टीने भयंकर मोठी गोष्ट आहे होती. मग आता तो छोट्याशा त्या डब्यामध्ये ते काय आईस्क्रीमच्या हे घेऊन तर काय कमवत असेल होतो, पण तरी सुद्धा म्हणजे इतकं त्यांनी हे करावं म्हणजे आपल्यासाठी म्हणजे अनइमॅजिनेबल आहे होय. आणि तिथनंच आम्ही थोडं पुढे गेल्यानंतर तिथे तो पन्नू का ढाबा म्हणून जबलपूरच्या अलीकडे म्हणजे पंजाबी माणसाचा ढाबा आहे. म्हणजे अगदी पॉश बरं का, म्हणजे आपल्या इथं जसे ढाबे असतात ना, एकदम पॉश असा ढाबा होता. तर त्याने आम्हाला बोलून महाराज गाव अंदर. तेव्हा मी त्याला म्हणला रे म्हणजे ढाबा बघून म्हणला रे काय त्यांचं काय नॉनव्हेज येते सगळं असणार. म्हणलं कांदा लसूण मी नाही खात तिथे. म्हणलं नाही वो आपके यहाँ का खाना नहीं चलेगा, आपके लिए अलग से बनाएंगे.
तुम्हाला सांगतो त्यांनी तो म्हणला फक्त आपको थोडा रुकना पडेगा, कारण म्हणलं इथं लोक कधी येतील हा. आम्हाला काही माहित नसतं. हम्म. तर त्यांनी आम्हाला तो म्हणला एक तासभर थांबा. त्यांनी त्या रिसॉर्ट, त्यांचा तो रिसॉर्टच होता, हम्म. त्याच्या मागच्या बाजूला त्यांनी आम्हाला छान जागा करून दिली. म्हटलं हम्म. आप आराम करो, हा. कूलर बिलर लावून दिला, बरं. आप आराम करो म्हटलं, सो जाओ. हम्म. 1 घंटा 1.5 घंटा तो लगेगा कम से कम, आम्ही 5-6 जण असल्यामुळे. हम्म. आणि त्यांनी आम्हाला कांदा लसूण न घालता अतिशय छान सात्विक जेवण डायरेक्ट वाढलं आम्हाला. आणि एवढं करून पैशाचा प्रश्नच नाही, हा. पण म्हणजे इतकं. आणि अजून कोणी तुमच्या मागून येणार असेल तर त्यांना सांगा इथं थांबा जरूर म्हणून. म्हणजे इतका परिक्रमावासियांसाठी. ढाब्याचे मालक आणि मालकीण स्वतः वाढत हा, आम्हाला ते स्वतः वाढत होते. बरोबर. फार त्यांची श्रद्धा खूप आहे त्या काठावरच्या लोकांना. आम्ही सुरुवात केली परिक्रमेला आणि पहिले 2-3 दिवस झाल्यानंतर आम्हाला दोघांनाही, म्हणजे आमच्याकडे फडतरांकडे एकूणच सगळ्यांना गोड खायची सवय आहे. हा. गोड खाल्ल्याशिवाय रोज एकदा सकाळी तरी गोड ते लागते. ब्राह्मणांचं सगळ्यांचं आहे. मला पण तर आम्हाला तिथं परिक्रमेत कोण देणार गोड, म्हणजे खायला मिळतं हे आपलं नशीब, हा. गोड तर दुसरी गोष्ट. हम्म. तर आम्ही हा म्हणला अरे हम्म. काय, आणि ह्याला खूप ताक प्यायची, म्हणजे हा कायम म्हणजे 365 दिवस रोज ताक पिणारा माणूस. तर हाही म्हणणार का की ताक वगैरे काहीच मिळत नाही असं काय. तर एक दिवस म्हणजे हे असं त्यांनी म्हणायला, आणि दुसऱ्या दिवशी 7 दिवस ताकच मिळत गेलं. म्हणजे हा काय योगायोग म्हणू शकत नाही तुम्ही. म्हणजे हे फार मोठी गोष्ट आहे. म्हणजे आम्ही असं ऐकलं होतं परिक्रमेला निघायच्या आधी की तुम्ही मनात जी इच्छा आणाल ना ती मैया पूर्ण करते. आणि त्याचा पहिला अनुभव तो आला. त्यानंतर आम्ही लेपाला गेलो. लेपा म्हणजे भारती ठाकूर म्हणून आहे, तर त्यांच्या आम्ही शाळा याच्यातही गेलो होतो, असं नर्मदालय म्हणून आहे. त्यांनी आम्हाला पूर्ण त्यांची शाळा वगैरे दाखवली, आमच्याशी बोलल्या त्या, आणि आम्हाला म्हणल्या जेवल्याशिवाय जाऊ नका. आम्ही तिथं जेवलो आणि त्यांच्यावरून निरोप घेतला. आणि लेपाला जे ऍक्च्युअल जो परिक्रमा मार्ग आहे तिथं ते देऊळ आहे, तिथंच सगळे परिक्रमावासी राहतात. आम्ही तिथे आलो आणि काही गोड खायला मिळालं नव्हतं. 3-4 दिवस झाले, अरे गोड खायला नाही मिळालं. आणि झालं ते नागपूरकडची मराठी लोक तिथं सेवेला आलेली होती, आणि आम्ही आपली छान, आम्हाला तिथं एक आतल्या खोलीत, बाहेरही होतं पण ते उघडं होतं, म्हणजे 2-3 बाजू, पण आम्हाला तिथली रूम मिळाली होती. आम्ही त्या रूम मध्ये आम्हाला आश्रय मिळाला होता, त्यामुळे बरं वाटत होतं. आणि संध्याकाळ झाली तशी आमचं सगळं ते नर्मदे पूजा, नर्मदेची आरती वगैरे झाली, आणि त्यांनी भोजनाला बोलवलं. चलो, तिथे आम्ही बसलो आणि आम्ही म्हणत होतो की गोड काही मिळत नाही, कसं काय होणार आपलं. गुलाबजाम आम्हाला त्या दिवशी मिळाली. म्हणजे आता म्हणजे हा एक अनुभव, म्हणजे काय, म्हणजे हे अशक्य कौतुकली गोष्ट आहे. आपण काहीतरी इच्छा करावी आणि ते लगेचच आपल्याला मिळावं, म्हणजे हा दुसरा झाला. त्यानंतर आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही खजूर ठेवावं, कारण खजूर आणि ताकद येते. चालायचं असेल तर तुमच्यात ताकद पाहिजे. आम्ही खजूर काही ठिकाणी विकत घेतला आणि आम्ही इथूनही घेऊन गेलो. तर असं करत 2-3दा मिळाला आम्हाला ते खजूर, थोडे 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 असं करून आम्ही खात होतो. आणि एकदा खजूर संपलो आणि काही दिवस काही मिळालंच नाही आम्हाला. छोटी छोटी गावं होती, तिथं खजूर मिळाले नाही. तर एके ठिकाणी आम्ही रस्त्याने चालत जात होतो आणि माझा म्हणणारे काय खजूर मिळत नाही, किती दिवस झाले, आपल्याला खजूर घ्यायला पाहिजे तर असं म्हणायला. आणि पुढच्या एक 10-15 मिनिटातच एक जण आले, खजुराचं पाकिट भरून प्रत्येकाला खजूर दिली. म्हणजे हे अशक्य आहे. म्हणजे हे कोण कसं होऊ शकतं. म्हणजे चमत्कार म्हणायचं म्हणजे असं काही वेगळं व्हायला नको. हा एक चमत्कारच आहे. म्हणजे आपण जे मागू किंवा इच्छा करू ते आपल्याला कसे काय मिळतंय इथं, का कोण सांगायला जातंय की अरे यांना हे पाहिजे, असं नाही होऊ शकत. आणि ज्या प्रत्येक, आणि एक अजून एक अनुभव सांगतो की ते संत कोण सियाराम बाबांचे जे हे होतं तिथं मी खूप आजारी पडलो आणि म्हणजे पूर्ण फ्लॅट झालो, म्हणजे झोपलो मी. याला म्हटलं अरे मी नाही येऊ शकत. आणि तर तिथले लोक म्हणायला लागले मग तुम्ही डॉक्टरांकडे जा, म्हणजे चालायची हे नाही, रिक्षा करून जा. पण मी म्हणलं रिक्षा केली तर माझी पायी परिक्रमा आहे ती खंडित होईल. ते म्हणले नाही, मग तसं नाही, मग तुम्हाला चालतच जायला लागणार. मग यांनी मला धरून धरून तसं नेलं, त्यांच्याकडे गेलो आम्ही. तर म्हणले काही प्रॉब्लेम नाही, म्हणले औषध देतो, तुम्ही हे करा.
पैसे, औषधाचे पैसे कसलेच पैसे नाही. म्हणजे ते परिक्रमावासियांकडून कोणीच पैसे घेत नाही. म्हणजे आम्हाला अशी लाज वाटली. आम्हाला पुढे सुद्धा जिथून जिथून आम्ही काही घेतलं ना, आणि हा परिक्रमावासी हो, हम पैसे नाही लेंगे. तर हे असे म्हणजे खूप जबरदस्त हे अनुभव आहेत ना, हे न विसरण्याजोगे. बरोबर. प्रत्येक ठिकाणी परिक्रमावासीकडनं ते काहीच घेत आणि आपल्याला त्याची लाज वाटते. आणि आपल्याला म्हणजे आपण काय आहोत, आपली लायकी आहे का, आणि तरी आपल्याला हे देवासमान मानून नमस्कार काय करतायत, काय काय देतायत आपल्याला. तर चांदोदला आम्ही जात असताना याचा तेव्हा पाय दुखत होता. तर तिथे म्हणजे हा असा थोडासा लंगडत चालला होता. असा अतिशय सुंदर बंगला होता. तर त्या बंगल्यामध्ये त्या माणसाने, त्याचा कोण वॉचमन कोण होता, त्याला त्यांनी बाहेर बसून ठेवला होता खुर्ची घेऊन. आणि तो येणाऱ्या जाणाऱ्या परिक्रमावासियाला थांबून अंदर चलो बुलाया असं म्हणून तो आम्हाला आत घेऊन जात होता. तर आम्ही तेव्हा मी तिघं चौघजणच होतो. आतमध्ये गेल्यानंतर मग त्यांनी आम्हाला छान चहा वगैरे, चहा नाश्ता वगैरे सगळा दिला. आणि याचा पायाचा जरा प्रॉब्लेम होता, दुखत होताच पाय त्याचा. तर तो म्हणला आपका कुछ प्रॉब्लेम है? तो म्हणला हा थोडा पैर में दर्द आहे. तर त्यांनी एका माणसाला बोलवलं. येताना तो आपलं ते याचं तेल असतं ना आपलं ते, म्हणजे हे करण्यासाठी त्यांनी त्या माणसाने मसाज करून अर्धा पाऊंड तो मसाज करत होता पायाला त्याच्या. मग त्यांनी त्याच्यासाठी ठेवलं होतं त्या माणसाला, की परिक्रमावासियाला कोणाला काही प्रॉब्लेम आहे का नाही, तर तू त्याला मसाज करायसाठी थांबायचं. मसाज करून त्यांनी त्याला मसाज करून दिला. नंतर मग त्यांनी त्याच्यावरती क्रेप बँडेज, आमच्याकडे तेव्हा क्रेप बँडेज नव्हतं, त्यांनी त्याला क्रेप बँडेज बांधून दिलं. नंतर म्हणला की अरे आपका तो जूता फट गया है. मग तेव्हा त्याचे काही हे होते, फ्लोटर होते. तो म्हणला आपका तो टूट गया ना. म्हणला अभी हम आगे जाके खरीदेंगे. अरे नाही, खरीदने की काय जरूरत आहे. ते त्यांनी त्याचं गॅरेज उघडलं. म्हणजे बुटाच्या दुकानात असतात का नाही, तसे सगळ्या रंगामध्ये, सगळ्या साईज मध्ये तिथं बूट होते. तुम्हाला जो आवडेल तो घ्या, त्यातला जो आवडेल तो आवडेल, त्या साईजचा आवडेल, त्या रंगाचा बूट घ्या. तर तुमचं कुठलं मॅट फाटलंय का, मॅट घेऊन जा. म्हणजे तुम्ही फक्त सांगायचं तुम्हाला काय हवंय. ही सेवा. आणि हे जितक्या येणाऱ्या प्रत्येक माणसाला हे सगळं विचारतात. जितके येतील तितक्या लोकांचं, मग त्यांचं ते जे त्यांनी गॅरेज होतं का नाही, ते सगळं बुटांनी गच्च भरलं होतं. म्हणजे साधारण 6 पासून 9 पर्यंत असे सगळे त्यांनी 3-4 प्रकारचे सगळे, म्हणजे काही बंद, काही म्हणजे असे सगळ्या प्रकारचे नाड्यावाले, बिन नाड्यावाले असे सगळे बूट ठेवले होते. आवडेल तू उचल आणि घेऊन जा. तर त्या मला नेमावरला एक तशी 2-3 जण भेटली बरं का. आम्ही त्या नेमावरला मग मैया स्नान करायला गेलो तिथे. तेव्हा आमचं सगळं हे झालं आणि मग आम्ही बसलो तिथे. तो म्हणला बाबाजी छास पिओगे? अरे म्हणलं वा, चला परवणीच आहे. मग त्याने आम्हाला तो म्हणला और पिओ. मग काय पोटभर, काय तुम्हाला हवं तेवढं प्या. त्याला म्हणला अरे एवढं काय करतोस म्हणलं, कशासाठी? तो म्हणला की तो म्हणला आम्ही तर जवळच राहतो नेमावरला, आणि म्हणलं आमची स्वतःची जनावर आहेत, म्हणजे काही गाई म्हशी आहेत आमच्याकडे. ते रोज एक साधारण 15-20 लिटरचा कॅन भरून, तो म्हणला हे म्हणजे दिवाळीच्या, म्हणजे आता हे उत्तर तटावर असल्यामुळे साधारण म्हणजे डिसेंबरच्या पुढेच सुरू होते. डिसेंबर ते एप्रिल हे साधारण 4 महिने उत्तर तटावरती असतात लोकांचे, म्हणजे इकडनं जाऊन तिकडे येईस तोपर्यंत. तर तो म्हणला आम्ही डिसेंबर पासनं म्हणजे ह्याच्यापर्यंत, एप्रिल पर्यंत रोज इथं एवढा कॅन भरून ताक तो घेऊन येतो. ते संपलं की घरी जायचं. मग तीच आमची सेवा आहे, की जेवढे लोक जितक्यांना म्हणजे संपलं की जायचं घरी. ते त्याला हे होता तो अधू, म्हणजे पॅरालिसिस सारखं हे झालं होतं. म्हणजे माहित नाही, म्हणजे तो म्हणून काही करत होते हा आंघोळीसाठी म्हणून तो यायचा, आणि तो त्याच्या हस्ते असं ते सगळ्यांना ते परिक्रमावासियांना दिलं. बनखेडीमध्ये गाव तिथे म्हणजे असं आश्रम नव्हता. तर त्या लोकांनी म्हणजे दुपारची वेळ, म्हणजे जरा थोडं उशीरच झाला होता, म्हणजे आम्हाला जेवण नव्हतं झालेलं. तर त्या लोकांनी आम्हाला हे केलं जरा. ते म्हणले अरे महाराज खाणे का क्या है? तर म्हणलं नाही वो अभी देखेंगे. तो म्हणला नाही ऐसा नहीं. तो म्हणला हम आपको ये देंगे, चावल और दाल देंगे, आप बना दो.
तर खरं म्हणजे एनर्जी बिलकुल नव्हती. मग ते त्या बहुतेक त्या लोकांच्या ते लक्षात आलं असावं. त्यांनी बहुतेक त्यांच्या बायकांना सांगितलं, त्या 7-8 बायका गोळा झाल्या आणि म्हणला महाराज आप आराम करो. आणि त्यांनी एकदम सगळा छान स्वयंपाक सगळा करून त्या बायकांनी आम्हाला सगळं छान स्वयंपाक करून जेवायला वाटलं की म्हणजे त्यांच्या असं लक्षात आलं की आम्हाला चूल कुठं पेटवता येते हो. म्हणजे चूल पेटवणं आणि मग काही हे करणं म्हणजे इम्पॉसिबल आणि इम्पॉसिबलच आहे म्हणजे दिलं असं त्या नाही बाबा आमच्याच्यात नाही होणार आम्ही जातो पण असंच म्हणायची वेळ आली असती. पण त्यांनी आमचं फार अंत बघितलं नाही आणि त्यांनी आम्हाला ठीक आहे आप रुक जाओ आराम करो असं म्हणून त्यांनी आम्हाला. नंतर आम्ही पुढे हार्दिक जिथं आम्ही त्यांच्या ह्याच्यात थांबलो म्हणजे ज्यांनी आम्हाला वाटलं ना जेवण तर मग परिक्रमेमध्ये आपलं ताट आणि भांड घेऊनच आपण जात असतो कुठेही जेवायला. तर मग तिथे आम्ही म्हणजे आमचं जेवण झाल्यानंतर मग आम्ही ताट उचलून गेलो. अरे नाही मला छोडू हे तरी छोडू. पहिला म्हणला याच्यात हात धुवा. अरे म्हणलं आम्ही हात धुत नाही याच्यामध्ये कधी. हात धुवायचा म्हणला इथे तुम्ही एरवी करत नसाल तर इथं हात धुवायचे म्हणला. अरे म्हणलं ते उठायचंच नाही त्याशिवाय. आणि म्हणलं ताट इथंच राहू दे आणि म्हणजे आम्हाला सेवा करायची तुमची. आणि नंतरच त्यांनी स्वच्छ धुवून बिवून पुसून आणून मग आमच्या इकडे दिली. म्हणला आम्हाला म्हणजे आता आमची सेवा पूर्ण झाली. आम्ही हरद्यामधनं जेव्हा येत होतो ना तेव्हा आम्हाला जरा थोडंसं मेडिकलच्या ह्याच्यातनं काहीतरी आम्हाला घ्यायचं होतं. मला वाटतं ते टिश्यू पेपर आणि काहीतरी जरा हे औषधं काहीतरी घ्यायची होती. तर मग आम्ही हरद्यातनं नुकतेच निघालो होतो आणि सकाळची वेळ होती म्हणजे दुकानं जस्ट उघडत होती. तर आम्ही जाता जाता म्हणजे एक मेडिकलचं दुकान तो माणूस शटरच उघडत होता. म्हणलं थांब एक 5 मिनिटं आपण मग त्याच्याकडनं घेऊनच पुढे जाऊ. तर त्यांनी दुकान उघडलं काय त्याचं ते पूजा बिजा काय त्याची झाली तर आम्ही थांबलो होतो म्हणजे आम्हाला काही घाई नव्हती. आम्ही थांबलो आणि मग त्याचं सगळं पूजा बिजा झाल्यानंतर आम्ही आत गेलो. आत गेल्यानंतर मग काय आम्हाला जे काय 2-4 गोष्टी हव्या होत्या त्या आम्ही घेतल्या आणि म्हणलं कितना पैसा घ्या नमस्कारला नाही बाबाजी कुछ रे. त्याला म्हणलं सॉरी म्हणलं तू आता म्हणजे बहिणीची वेळ आहे सकाळचं. म्हणलं अरे आम्ही तुझं पहिलं गिराईक आहे. तर म्हणलं आम्ही पैसे आम्ही सगळं ठेवून दिलं. म्हणलं आम्ही पैसे दिल्याशिवाय आम्ही घेणार नाही. तू ऐकायलाच तयार नाही. म्हटलं आम्ही पैसे घ्यायचा प्रश्नच येत नाही. आम्ही म्हणलं आम्ही पैसे दिल्याशिवाय जाणार नाही कारण आम्ही तुझं पहिलं गिराईक आहे. बरोबर पहिल्या गिरायकाकडनं पैसे म्हणलं अरे तुझं पुढे धंद्याचं वाटोळ होईल दिवसभराचं. म्हणजे आपण जनरली बहिणीच्या वेळ म्हणल्यानंतर तर म्हणलं आम्ही पैसे दिल्याशिवाय जाणार नाही. पण तो म्हणला पैसे तुम्हाला प्रश्नच येत नाही. अशी आमची जरा तिथे 5 मिनिटं हुज्जत आम्ही घालत होतो. तेवढ्यात कुठे एक माणूस आला आणि मग तो असं बाहेरचा कोणतरी कस्टमर असेल काहीतरी त्याला हवं होतं म्हणून तो काहीतरी मागत होता. ते आमचं त्यांनी बोलाचाली ऐकली आणि तो म्हणला महाराज जाओ मैं पैसे दे दूंगा. त्यांनी विचारलं पण नाही बरं का किती पैसे दे. म्हणजे आमचे किती बिल झाले त्यांनी विचारले. म्हणला महाराज म्हणजे त्याला लक्षात आलं की आम्ही घ्या म्हणतोय आणि तो घेत नाहीये. तो म्हणला महाराज का पैसा मैं दे दूंगा आप निकल जाओ. एवढं लोकांची म्हणजे काय म्हणजे एखादा विचारलं तरी बाबा किती आहेत बाबा काही नाही जितना पैसा मैं दे दूंगा. असे लोकांच्या श्रद्धा आहे. मी खरं जाऊ का म्हणजे ह्याला शब्दच नाही. म्हणजे आपण किती विचित्रपणे वागतो शहरामधली लोक. म्हणजे आपण आपलं म्हणजे आपलं एवढं मन मोठं नाहीये हो. खरंच म्हणजे फार वाईट वाटलं मला की म्हणजे पैशाने आपण त्यांच्याविषयी किती श्रीमंत असलो ना तरी सुद्धा मनाने ती लोक इतकी मोठी आहेत ना. तेच बरोबर आहे. परिक्रमेमध्ये कधी तुम्हाला काही अडचणी आल्या का? म्हणजे अशी कधी अडचण आली की उशीर झालाय आश्रम सापडत नाही किंवा कधी जेवायला मिळालं नाही वेळ झालाय असं कधी काही अडचणी? आम्हाला 1-2दा असा प्रॉब्लेम झाला. जबलपूरच्या अलीकडे आम्ही चालत होतो. नाही ते नाही जबलपूरच्या अलीकडे चालत असताना संध्याकाळ झाली आणि तो जो त्या त्या बाईंनी पुस्तक लिहिलं होतं सीमा दिदी त्यांचा आश्रम होता पण तो बराच दूर होता. म्हणजे तिथे जाईपर्यंत आम्हाला खूपच अंधार आणि उशीर झाला असता. तर ते परिक्रमेत असं चालत नाही. म्हणजे कधी तुम्ही 8 आणि 9ला जायचं नसतं. ते वेळेतच सूर्यास्तापर्यंत जायचं असतं. तर आम्ही सगळे थकलेलो होतो आणि काय मेन रोडनी चाललेलो होतो. काहीच नाही पण मध्ये काही नाही घर नाही दुकान काही नाही. म्हणलं आता माधवदादाला म्हणलं आता मी नर्मदेला हे करतो
सांगतो. आणि मी खरंच म्हणजे सांगितलं, मैया आता ही परिस्थिती अशी अशी म्हणजे ह्या ठिकाणी आम्ही अशा ठिकाणी आलो की आमची सोय काही होणार नाहीये, आश्रम जवळ नाहीये, घर नाहीये, तर तू आता काय करायचं ते तू बघ, असं म्हणलं. आणि दुसऱ्या मिनिटाला बाजूला एक अशी पडकं म्हणजे मातीचंच, कच्च्या मातीचं असं घर म्हणजे पत्रे शेड होती अशी. आणि तिथून एक बाबाजी आले. अरे बाबाजी, अभी अंधेरा होने को आया है, रुको आप इधर ही रहो. असं म्हणल्यावर म्हणजे मला म्हटलं काय काय आश्चर्य, म्हणजे कसं कळलं आपण इथं बोलायला आणि बरोबर हा माणूस काही नसताना अचानक समोर येतो आणि म्हणतो आप इधर रह सकते हो. आम्ही रह सकते हो म्हणल्यावर हो न विचारतात ते म्हणले अभी आप आगे बहुत लंबा रास्ता है, कुछ भी नहीं है, आप इधर रह सकते हो, खाना नहीं मिलेगा. तर आम्ही म्हणलं मनात अरे खाणं सोड, आम्हाला इथं राहायची सोय झाली म्हणजे खूप मिळालं, आम्हाला सगळं झालं. आम्ही तिथं गेलो, जागा वगैरे होती आणि म्हणलं चला ठीक आहे, आता आपल्याकडे काय दाणे वगैरे काय असतील, बिस्किट असतील ते खाऊ आणि झोपू आणि उद्या सकाळी निघू. तर थोड्या वेळ झाल्यानंतर आम्ही तिथं आंघोळी वगैरे केल्या. खूप दमलेलो, घाम आलेला होता, कपडे वगैरे धुतले त्या ह्याच्यात सुद्धा. हा म्हणला इधर पाणी भी है, आप नहा लो, कपडे धो लो. सगळं झालं आणि थोड्या वेळाने खाना आ गया. म्हणजे जो माणूस म्हणला की इथं काही नाही, तिथं जवळपास काहीच नव्हतं. त्याने कुठून आणलं, कसं आणलं, देव जाणे. पण म्हणजे हे अद्भुत आहे की जिथं आपल्याला काही मिळणार नाही तिथं आपली सगळी सोय झाली. म्हणजे हे आणि म्हणजे त्यानंतर सुद्धा मजली नावाचं एक गाव, म्हणजे असंच संध्याकाळ झालेली होती आणि आता गाव लागलं आम्हाला, म्हणजे काही घरं लागली. आता आम्ही इथं म्हणजे त्या घरात काही नाहीच, म्हणजे काही कोणी माणसं नाही, काय आवाज नाही, कसले काही नाही. पण आम्ही आपले चाललो होतो आणि पुढं असं आम्हाला कळलं की पुढं आश्रम दूर आहे आणि अंधार, म्हणजे लिटरली संध्याकाळ होत आली होती. म्हणलं आता काय करावं, म्हणलं आम्ही असे सगळेजण आम्ही बघतच चाललो होतो, 4 जण, की अरे आता काय काय करावं, म्हणजे आता पर्याय नाही आपल्याला, विचारण्याशिवाय आपल्याला सोय नाही आपली. आम्ही एक घर दिसलं आणि त्या घराच्या तिथं आम्हाला अशा बेड असे दिसले, असे पातळ, ते असे फोमच्या गाद्या असतात ना, त्या अशा 7-8 एकावर एक ठेवल्या दिसल्या. तर साधारणपणे अशा प्रकारच्या गाद्या बहुतेक आश्रमात असतात, हे आम्ही पाहिलं होतं. त्यावरून आम्ही एक म्हणलं आता विचारू, इथं आता काही शक्य नाही आपल्याला जाणं. तर तिथे एक दीदी मुलगीच होती, तर तिला म्हणलं दीदी या कुछ आगे है रहने की व्यवस्था. ती म्हणली नाही, आगे तो कुछ नहीं है, तो इधर आपके यहाँ व्यवस्था हो सकती है रहने के लिए. हाँ हाँ, आप अंदर आ जाओ. म्हणजे इतकं आम्हाला म्हणजे हे झालं की अरे आपण विचारतोय आणि ते या म्हणतात तिथं. मग सगळे आम्ही एक एक मागून आले. ते म्हणले अरे इथं सोय होणार आहे तर राहा म्हणतात. तिला सांगितलं आम्ही 2 जण नाहीये, आम्ही 4-5 जण होतो. आम्ही म्हणलो कुछ कोई दिक्कत नाहीये म्हणली. आणि आम्ही गेलो तर अजून 2-3 परिक्रमावासी आमच्यासारखेच असे हे झालेले तिथं होते. आणि मग त्या माणसांनी इतकं सुंदर, म्हणजे तिथं आंघोळ करा म्हणले, हे करा, सगळं झालं, मैयाची पूजा झाली, त्यानंतर सुंदर जेवण बनवलं. म्हणजे घरी सुद्धा आपल्याला मिळणार नाही इतकं सुंदर जेवण. मग तिथं राहायला वगैरे थोडा प्रॉब्लेम होता. आमच्याबरोबर 4-5 जण होते. ते म्हणले काय हरकत नाही, तुम्ही इकडे झोपा बाहेरच्या बाजूला. तर ते थोडं उघडं होतं, ब्लँकेट वगैरे सगळी पुरवली होती. मी म्हणलं काय आपण मागतो एक आणि सगळं म्हणजे आपल्याला. आणि तिथं सत्संग म्हणजे त्यांनी भरपूर गोष्टी आम्हाला सांगितल्या, काय काय अनुभव सांगितले.